बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मोरयेक बरी खबर हाडली आणि ती आणि ती पवित्र आत्म्याने आत्म्यान भेट भेट झाली. नामान मरिये कृपेन भरले समुद्र सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मरणाच्या गळी रामेन. आबळे सुम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जा. नामान मरिये कृपेन भरले समुद्र सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरणाच्या गळी रामेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि नामान मरिये कृपेन भरले समुद्र सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरणाच्या गळी रामेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसुमिया भडव्यान बरी खबर दिल्यावर पुतान ख्रिस्तान आमच्या पोट घेतले आम्ही जाणा त्याच्या कष्ट आणि क्रूसावर जीवनपणाचा आनंद आमच्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन मुझी मोतो जोराय मका राख बाळ आणि सलय आमेन. ससना सुभिषे उदितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाशांचेर पंखुनी समाधानांची विशेष श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या जुनातांका सभा देवसराच्या कटपणाचेर आणि पासांचेर आमका धाड दिव सुमी देवतांका फगमाल दिव आणि पवित्र मागता तू या सर्गा वयल्या फौजांच्या बडवून संसारार विस्तारला सैतानाक आणि त्याच्या हेरा खोट्या देवाच्या पदवेन यमकडा सत्मंता देवा सर पदुदा बापा सगळा आणि प्रथमच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्त त्याचे क्लास पुता आमच्या सोन्या सगळ्यावर विंग मर्यादा जन्मलो पुस्तकाचा काल तरी कुरसार चढलो अमेल्यामध्ये देवला सामेल्यातलं जीवन चढलो तर पदुदा देवपुत्रच्या सैंता जुप्यांची आणि मेल्यांची मुसबी करून घेतलो मानता पवित्र कॅथोलिक सभे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास अमकयो तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव नामान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नामान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नामान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या मुखार सरच्या पहिले एक टेस्टमनी ऐकूया आणि देवा कमी अर्घ दिवया. प्रेज द लॉर्ड. म्हजें नांव आरुण. हांव पोलंडांतावन साक्ष दिवंक येता. ह्याच म्हयन्याच्या 19 तारखेक ब्रदर लॅन्सीन प्रेज अँड वर्शिप करतना एक क्लियर संदेश दिल्लो अशें आसा की
एका व्यक्तीच्या पायाच्या पंदा कितें समस्या आसा जेजू ताका आपण आसा म्हणून सांगून सेम टायम ह्यो संदेश म्हाकाच म्हणून हांवें क्लेम केले. कित्याक म्हणून सांगल्यार 3 दिसा पयले म्हज्या पायाच्या पंदा कितें एक गुळो जाल्ले बरी जाल्लो आनी कठीण दुखतालो, चलोंक समेत अडकाळी जाताले. सेम टायम हांवें हे वर्ड क्लाइम केले आनी विसरून गेलो. त्या दिसा हांव भायर गेलो, कामाक गेलो आनी घरा येयलो. कितेंच ह्या दुखी विशयांत गणने करूंक ना. अजब कितें गे म्हूण सांगल्यार आमच्या मागण्या सालांत पवित्र आत्मो इतल्या बळवंत रितीन काम करता म्हणच्याक हें एक उदाहरण. ह्या दुखी विशयांत ब्रदर लॅन्सीक जावं दी, म्हज्या कुटुंबादारांक जावं दी, कोणाकी हांवें सांगूं ना. व्हेरी नेक्स्ट डे 20th सकाळी ब्रदर लॅन्सी म्हज्या वॉट्सॅपाक एक वॉयस मेसेज करता 5 सेकंदाचे, अरुण तुज्या पायाच्या पंदा कितें समस्या आसा गे, प्लीज चेक करून म्हाका सांग न्ही म्हणून. त्याच टायमार म्हाका आदल्या दिसाचो उडास आयलो. ल्हव हांवें दामून पळयलें म्हज्या पायाच्या पंदा, कांयच म्हळ्यार कांयच दूख ना. दामून पळयलें, कांयच म्हळ्यार कांय दूख ना. तो गुळो समेत नपैंच जाल्लो. जेजून म्हाका आपडलें आनी कंप्लिटली गूण केलें. जेजूक जावं अर्गा महिमा स्तुती आराधन ससनाच्या ससनाक. तशेंच धन्य देवाक हांव अर्गां दिता. मॉर्निंग मन्ना हे मागणे स्टार्ट जावन 3 वर्सां संपल्यांत. हांव फकत 1 वर्सा 2 म्हयने जाले मात्र ह्या मागण्याक जॉयन जावन. जायत्यांक ह्या मागण्याच्या विशयांत कळीत ना. ह्या मागण्या विशयांत कळीत करची आम्हा सर्वांचे कर्तव्य. एटलिस्ट एका व्यक्तीक देवाचेच उतर सांगता. जाकोबाचे पत्र 5:19 and 20. म्हज्या भावा भयणीनो, तुमच्या भितरलो कोण एकलो स्वताच्या वाटेतावन पयस सरत जाल्यार आनी दुसरो एकलो ताका फाटी आडीत जाल्यार तो इतलें जाणा जावं. जो कोण पातकी मनशाक सूख वाटेतावन फाटी हाडता तो एक आत्म मरणांतलो वाटयता आनी जायत्या पातकाचे बोगसणे जोडता म्हणून. ह्या देवाच्या उतराच्या वर्ते हांव कितेंच सांगूंक आशेना. देवान म्हज्या जिवितांत ह्या मागण्या सालांत जायते आसार ह्या अद्भुतां केल्यांत. थोडींच सांगचे तर सदांच ह्या मॉर्निंग मन्नाक जॉयन जावंक देवान म्हाका प्रेरण दिला. जर तर झुमाक जॉयन जायना तर हांव युट्यूबाक जॉयन जावन हे मागणे आयकता. दुसऱ्यान सदांच मिसाक बलिदानाक वचोंक प्रेरण लाभला. तिसऱ्यान इंटेसेसरी प्रेयर करूंक देवान म्हाका आपणे दिला. चवथ्यान देवान पवित्र आत्म्याच्या देण्यांनी म्हाका भरला. हाच्या की वर्ते मस्त आसात सांगूंक गेल्यार टायमच पावना. देवाक जावं अर्गा महिमा स्तुती आराधन ससनाच्या ससनाक. आमेन. आमेन. तर सगळे सांगाता म्हणून आमचे माईक अनम्यूट कर. स्तुती भलायकी मो. येस येस, स्तुती करूया. सगळे सांगाता म्हणून स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
तुका अर्घा तुका मागणा तुका वाखाणी तुका जेसू तुझे भोव पवित्र अमल रगत विश्वास आणि या घडी या मागण्या जमतचे मागून घेतात सम्या जे तुझे भोव पवित्र अमल रक्त आणि या मागण्या समाज मागण्या जमतचे हर एका कंशाने तो शिवराय सम्या मागण्या जमतचे कुडाचे शिवराय सम्या जेसू या मागण्या जमत हर एकल्या या जमत जॉईन झाल्या हर एकल्या मातेचे के सदा पाय नक्षत्र गुडचे हर एक विषय तुझ्या अमल रक्तान दोन्ही तडकर सम्या जेसू हर एक हसकत काय हर एक कोण्या पण हर एक तरहची डिस्टर्बन्स हर एक तरहचे आकांत बेजार आहे सगळं तुझ्या आमले रक्तान बांधून तुझ्या कृसामळा अवसान पडत जेसो हालेलुया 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 आज कोणाक आमचं स्तुती करून आडायता हर एक सकत त्या घडी तुझ्या नावान तुझ्या रक्तान बांधून तुझ्या कृसामळा अवसान पडत जेसो हालेलुया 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 रिया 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 रुदी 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 शिराला बरा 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 हालेलुया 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 जेसू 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 जगजला दोन्ही हात रुबान गट्ट तळा स्तुती करूया हालेलुया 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 कंटिन्यू स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया तुम्हाच्या दैवी खजारपण आमच्या मध्ये असा तुम्हाच्या दैवी खजारपण आमच्या मध्ये असा आज आम्ही ती टेस्टमनी ऐकली आज त्याने टेस्टिफाय करा देव या जमतीन वावरता पवित्रत्व या जमतीन भगवंतन वावरता पवित्र आत्मा तुम्ही कोण या मागण्या कमिटेड जाऊन जॉईन जातात हरिया कलिसा पवित्र आत्मा तुमचे लेख दवरता तुमचे लेख दवरता पवित्र आत्मा तुमका कृपा दिता मागणे करो पवित्र आत्मा तुमका कृपा दिता इंटरसेशन करो पवित्र आत्मा तुमका कृपा दिता तेरस म्हणको पवित्र आत्मा तुमका कृपा दिता देवाचे उत्तर उदास करो ते उत्तर रिपीट करो हालेलुया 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 रिया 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 लेफ्ट हाताच्या वडल्या बोटाच्या पाटल्यान कोणा किती समस्या असा जेसू तुका आपण असा तैसर एक खंडित लॉन बघ ते जेसू तुका आपण असा हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया कालच्या दिवसात एक मेसेज दिली कोणाक लेफ्ट हाताच्या गांठेत किती समस्या असा ऊब चले एक्सपिरियन्स ते असा आज जेसू परत उडास करते असा त्या कोण व्यक्ती ते क्लेम कर माग त्या गांठीकडे जाऊन तुका तैस किती समस्या असा ऊब झाल्या परिस्थिती जाऊन पुरो तैसर तुका किती झाला तैस सूज असा जाऊन पुरो आज जेसू तुका आपण असा क्लेम कर माग हालेलुया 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 स्तुती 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 हालेलुया हालेलुया रिया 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 शीरला बराबर बापा तू करगा पवित्र तू करगा स्तुती वंदन आराधन हालेलुया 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 रिया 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 रुदी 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 हालेलुया हालेलुया थैंक यू जीसस थैंक यू जीसस हालेलुया हालेलुया जेसू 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 रिया रिया ये घडी भर आम्ही शांत राहूया डोळे आमचे दांप्या दोन्ही हात काळजाचे दवरूया डोळे एक घडी भर दांप्या सोकास जेजूचे नाव उला मारया सोकास जेजूचे नाव उला मारया जेजू त्याच्या बसावणे प्रमाणे आमच्या मध्ये असा
लेफ्ट शोल्डर पेन कठीण पडापड आसा जेजू ह्या घड्याळ पड आसा तुका ती पडापड एकतर मूव जाल्ल्या परी जाता इशीन तावन इशीन जेजू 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 जेजूच्या हजरपणात बघ जेजूच्या हजरपणात बघ जेजूच्या हजरपणात बघ जेजू तुझ्या जिवितांत अद्भुत करूंक तयार आसा Amen. Amen. तुवें तुझ्या जिवितांत दवरले ते आडे काडूंक जेजू आपोवणें दिता सभार पोवटी तुका ह्यो संदेश मेळ्ळा जावंक पुरो केवळ या मॉर्निंग मनांत मात्र न्ही दुसऱ्या मगण्यांत गेल्ल्या वेळार जावंक पुरो मिसा वेळार जावंक पुरो सभार पोटी तुका लागला म्हाका सांगते आसा पूण अजून तुवें इनिशिएटिव्ह घेवनाय जेजू तुका परत उलो करता ते आडे काडून उडय तुका नाका ते तुझे ताचे तावन तुका कितेंच फायदो ना बल्कि लुकसाण जेन्ना आमी देवाची भुरगीं म्हणटा जेन्ना आमी म्हणटा हांव एक क्रिस्त हांव जेन्ना आमी म्हणटा आमी मागणें करता आमी मिसाक वता आमी सक्रामेंताच्या आराधनांत भाग घेता आमी मागणें करता ये आमचे कार्य आमी करता ते कार्य आमची ऍक्टिव्हिटी आमी करता मागणें करता मिसाक वता आमी इगर्जेंत हेल्प करता कॉयरांत वता आमी जावंक पुरो एवकरिस्टीक मिनिस्टर जावन वावुरता देवाचे उतर थंयसर वाचता सक्रामेंतांत घंटे गटले बसता आज हे सगळे आमच्या व्यक्तित्वान दिसून येयसय आमच्या व्यक्तित्व जेजूचे व्यक्तित्व जाय जेजू जालो खालतो आणि बळो मॅथ्यू 11:29 खालतो खालतेपण ताणें घेतले सर्गीचे दळबार सांडून सर्गीचे शिवासन सांडून तो या धरणीचेर आयलो खालतो जावन तो आयलो जेजू तुका आनी म्हाका उलो मारते आसा मोगाच्या भावा मोगाच्या भयणी खालतेपण म्हणटाना हट्ट तुझे सण सोड नाका जेजूक अवकाश दे रेव्हलेशन्स 3:20 आज बस माग जेजू तू मुझ्या काळजा दारार आसाय उबो आसाय तू मुझ्या काळजा भितर ये मुझ्या काळजा भितर ये स्वीकार कर जेजू जेजू तुका आनीक बेसवानी भरता
आणि की बेसावानी भरता जे किते तुझे काम स्टक झाला ते मुखार सुनवता त्या देखून ते आडे काढनोडे सांगता म्हणून माग्या बाप्पा या दिसा या समराच्या दिसा विशेष तरान मागता आमका हरी एकल्याक तुझे पवित्र प्रेम बघ तुझे खुशी जणा जाऊ जे किते तुझ्या कुशे विरोध जे किते तुझ्या उतरा विरोध मुझे तई आसा मका कळीत ना मार्क 4:22 जे किते खाळोकांत आसा ते उजवाडाक येणसा रावचे ना म्हणतोय सांगलाय उजवाड तू जाऊन साय आणि उजवाडाक हाडटलो तू जाऊन साय आज जे किते मका बांधून आसा जे किते मका अडचण घालते असा मका दाखवून दे आणि ताचे तावन सुटका लाभय आज या समराच्या दिसा तुझे आशीर्वाद अनुभव करचे भुरगे कर आमका रोपित कर जेजूच्या पवित्रांनी बळवून नावान मागता आमेन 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 Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलो तुझे घरा आशीर्वादी जातलो आशीर्वादी जातले तुझे पुढचे फळ तुझ्या शेतांचे पीक तुझ्या गर्भ वस्त्रांची वस्त्र हिडाची बकऱ्या 28:3-4 आशीर्वादी जातले तुझे आशीर्वादी जातले तुझे पुढचे फळ तुझ्या शेतांतले पीक गर्भ वस्त्राची वस्त्र तुझ्या हिडाची बकऱ्या पिला Deuteronomy 28:4 आशीर्वादी जातले तुझे आशीर्वादी जातले तुझे पुढचे फळ तुझ्या गर्भ वस्त्राची वस्त्र तुझ्या हिडाची बकऱ्या पिला नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता आमच्या कुटुंबाच्या हर एका सन्याक आज तुझ्या हातात समर्पिता आमच्या मध्ये कोण अस्कत असा कोण अडिक्शन असा कुडीच्या पदकाच्या या अस्कत सवयच्या पदकाच्या गुलामपणात असा आज बाप्पा कितले जण खालते जाऊंक जायना कितले जण रिपेंट करूंक जातात ना आज कितले जण कितलेशे थेंब झालो कन्फेशन जाऊन आज बाप्पा त्या हरी एकल्या तुझ्या हातान भेटून दिता विंगड वाईट सवयीने संपडल्या पियोनाचे गुलामपण गॅम्बलिंगाचे गुलामपण फर्स्ट उतरा या नाकाजल्ली उतरा गाळी देवची उतरा तोंडात कंटिन्यू येते सात बहु मगळा बाप्पा त्या हरियकतान सुटखाला बाई तुझे आत्म त्या भुरग्यांचेर घाल आज विषय संसारभर कितले जण असतात आज तांका ते वाईट करूंक नाका पूण जातेत ना बाप्पा तांच्या काळजांत आसा तांका जे किते या वडणेक वळख करता ते हर एक आंतरिक गाय हर एक इनर वुंड्स जेजूच्या नावान पेकवून गुण कर पेकय आपण गुण कर पेकय तुझ्या पवित्र आत्म्यान बर तुझ्या पवित्र आत्म्याच्या मगान तुझ्या मगान तांका बर तुझ्या परफेक्ट मगान तांचे काळीज बर जेजूच्या नावान मागता आमेन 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 एझेकिएल 36:27 मुझो आत्मा तुमचे भितर घालतो कायदे फरमान करतो आणि मुझे आज ना तुम्ही उनिश पाणी करतो बोले तात सर्वेश्वर एझेकिएल 36:27 मुझो आत्मा तुमचे भितर घालतो कायदे फरमान करतो आज ना तुम्ही पाणी करतो एझेकिएल 36:27 आत्मा तुमचे भितर घालतो तुम्ही मुझे कायदे फरमान करतो नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुबह स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू बापा हरी एका पिढेस तांच्या समर्पिता विंगड पिढेन कष्टाचे कितलेशे तुझे भुरगे असत बापा बापा कितले सिरियस असत आयसीयूत असत व्हेंटिलेटर असत कितले जण बापा
कॅन्सर पिडेल कष्ट नसत ते किमो घेऊन घेऊन तो कोण गेल्या किमो घेऊन नाका म्हणून बघते संसारच नाका म्हणून बघते तांका बापा तुझ्या भुरग्यांक समर्पित बापा कितले ना रेडिओथेरपी घेऊन असतात कितले जण बापा लंप झाला घाट झाल्या बापा तुझ्या हातान भेटवून दिता बापा कितले जण पाठीच्या कणाची दुख असा लिव्हरचे समस्या असा किडनीचे समस्या असा मुतान स्टोन झाला बापा तुझ्या हातात भेटवून दिता दोघा जणांचे भाई बापा गुण जातात ना बापा पड बापा बापा एका बहिणीक कूड सगळी राक्षस जाऊन ते खर्जुता बापा ससूंक जायना तुझ्या पुता जेसूच्या आमल एक रक्तान ते सगळे सगळे पड दोन सदी दोन्ही तळ जाऊ दे सगळे एलर्जी तुझ्या पुता जेसूच्या नावान ताका सण्ण सदी सण्ण सदी सण्ण सदी बापा एक्झिमा पिडेन कस्तोच्या दोघा भुरग्यांक बापा स्पर्श कर बापा आपड बापा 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 मानसिक पिडेन कस्तोच्या भुरग्यांक तो हात लाय बापा भुरग्याच्या देण्यापासून मागूनच्या जोड्यांक तो हात लाय बापा बापा आज कोणाची सर्जरी असे बापा तांकां आमच्या समर्पित बापा सिस्ट जाला फायब्रॉइड्स असा म्हणून सांगला डॉक्टर बापा तांकां हात लाय तुझ्या पवित्रत्म्या तांकां बर तुझ्या पुता जेसूच्या पवित्रांनी बळवून नावान संवसारांतल्या हर एका पिढी असता कितल्या जण आमच्या लागी मागोंक सांगला पिडेसांनी पिडेसाची नांवां आमकां धाडल्या त्या हर एकल्या समर्पण दिवन मागता तांची काकूट कर ओवरियन इश्यूस आसात बापा स्पर्श करून मागता जेसूच्या नावान आमेन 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 साम 6:4 परतून ये सर्वेस्परा तुझ्या मगाक लागून म्हाका वाटे साम 6:4 परतून ये सर्वेस्परा तो जीव निवास तुझ्या मगाक लागून म्हाका वाटे 6:4 ये सर्वेस्परा म्हाका वाटे आन मरिये कृपे बरले समितीचे सवय आसा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू तुमच्या भुरग्यांक समर्पण दिवन मागया एक घडी भर तुमच्या दोळ्यात दंप्या तुमच्या भुरग्यांक तुमच्या दोळ्या मुखार हाडया आज ती खंयच्याय सिच्युएशन असो खंयसरी ती असो या घडये खंयच्या जाग्यार ती असो विश्वास या घडये हे देवाचे उत्तर तांचे पासून तुम्ही क्लेम करताना त्या भुरग्यांक या देवाचे उत्तर स्पर्श करता देवाच्या उतरांत ही सकत आसा तुमच्या भुरग्यांक वाट दाखयता ते जावन आसा देवाचे उत्तर तुमच्या भुरग्यांक सुटका दिता ते जावन आसा देवाचे उत्तर तुमच्या भुरग्यांक उदरगतेक पावयता ते जावन आसा देवाचे उत्तर आणि देवाचे उत्तर आज ते उत्तर क्लेम कर मागया आवय बापयच्या मागण्यांत भोळ आसा आवय बापय तुम्ही अथॉरिटीन तुमच्या भुरग्यांपासून मागूंक सोदता तांकां सतायता ती हर एक कोटे सकत अस्कत काय उणेपण तांकां सण्ण सदी डिप्रेशन तांकां सण्ण सदी अलर्जी तांकां सण्ण सदी पिडा शिरा तांकां सण्ण सदी क्लेम कर माग्यास आज तांचे शिकपाचेर आशीर्वाद पडूं दी तांच्या कामाचेर तांच्या कामाचेर आशीर्वाद पडूं दी आशीर्वाद पडूं दे कोणाक एका व्यक्तीक राईट पायाच्या सकयल बुकल्या बोटां दोन बोटांच्या मध्ये थंयसर दूख आसा चिरल्या परी दूख आसा जेजू तुका आपण आसा सांगाता म्हणून संवसारांतल्या हर एका भुरग्यांक एडिक्शनान पडल्यार मिसाक वसा मागण्या वचनात देवतान पयस आसात
फुडेच्या पदकाच्या गुलामपणा असत वाईट संगतपणा असत हर एकला समर्पण देऊ सांगत म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तरान क्लेम करूया. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस भरती तांकां भोगूंक मेळटली. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस स्पर्श करतलो आणि शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस स्पर्श करतलो शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमय आसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची या क्रेच्या कडान जाता जाल्यार आमी दिंबयेत पडया दोनी हात आमचे वयर बारया दोळे आमचे दंप्या पयल्या सुवातेर मागया आमचो भारत देश आज 77th रिपब्लिक डे सेलिब्रेशन गणतंत्र दिवस 77 आज विशेष सरान आज आम्ही मागं जाय आमच्या राष्ट्रापासून आम्ही मागं जाय आमच्या राष्ट्रापासून आम्ही तांचे पासून मागा नाव आम्ही तांचे पासून मागा नाव आम्ही तांचे पासून मागं जाय पयले आम्ही तांकां दुर्सल्या जायना पॉलिटिशियनाक आम्ही दुर्सल्या जायना आम्ही तांचे पासून मागं जाय. देवाचे उतर म्हणता जेरेमिया 29:7 हांवें तुमकां निर्वासित करून दडल्यार त्या शहराचे समृद्धी पासून वावुरा तांचे पासून सर्वेस्परा लागी मागा कित्याक ताची समृद्धी तुमची समृद्धी जातली. ताची समृद्धी तुमची समृद्धी जातली. आज भारत देश समृद्ध जायचे जाल्यार आम्ही ताचे पासून मागं जाय. आमच्या गव्हर्नमेंटान बरे डिसिशन घेयचंय बरे पॉलिसीज हाडीत जाय. आज इगर्जे धाड वरचे थंय हांगा अटॅक जावचे उणे जाय तर आम्ही गव्हर्नमेंटा पासून मागं जाय. आम्ही त्या संघापासून मागं जाय. तांकां दुर्सते रावचे नाही. आम्ही तांचे पासून मागं जाय. देवा तांकां बदली देवा तांकां आशीर्वादाने बरो देवा तांकां प्रेरीत कर बरे कामां करूंक बरे रुल्स हाडूंक बरी कानुनां हाडूंक लोकांक बऱ्या तरान नितीन चलोवंक ह्यो सरकार बरो जावच्या पासून आम्ही या गव्हर्नमेंटा पासून मागं जाय. दोनी हात आमचे वयर उबारया. आमचो प्रेसिडेंट आमचो प्राईम मिनिस्टर सगळे गव्हर्नमेंट आमचे स्टेट असे गव्हर्नर्स चीफ मिनिस्टर्स आणि सगळे पार्लिमेंट सेंट्रल आणि तसेच स्टेट गव्हर्नमेंट सगळे पंचायत लेवल विधान परिषद आज देवा आशीर्वादाने आज मुशेर आम्ही मागवना आम्ही तांकां दुर्सो तेरवल्या. देवा आज बोक्साणे मागता आम्ही तुझी खुशी आम्ही तांच्या पासून मागं जाय. आज आम्ही मागता समृद्ध कर आशीर्वादित कर बरे बरे डिसिशन घेऊन बरे कानून हाडून तांकां तुझ्या पवित्र आत्म्यान भर सगळ्या लोकांक एकच रितीन ट्रीट करून देवा समान रितीन पळोवन देवा तुझ्या पवित्र आत्म्यान भर. आज समर्पित आमची आख्खी पळय सभा आमचे भोव भगेन पाप सेवा सगळ्या बिस्पांक कानलाय आसा की बा दरबणी सगळ्या लायका बापा तुझ्या पवित्र आत्म्यान भर. ही सगळे पवित्र सभा तू चलोवन भर. आमचे भोव भगेन पाप सेवाक आशीर्वादांनी भर. सगळे रिट्रीट सेंटर मगल्या जमती सर्व्हिस टीम्स पवित्र आत्म्यान भर. बापा ही मॉर्निंग मनाची मागण्या जमत तुम्ही या 3 वर्षांनी आशीर्वादित केलाय. या मुकल्या वर्षा तू आशीर्वादित करताय आणि चड जणांक आजी आशीर्वाद अनुभव जावन दी आणि चड जणांक आशीर्वाद मेळोवन दी. बापा तुझ्या पुता जेजूच्या नावान मागता. कितल्या जणांनी आमच्या मागोवंक सांगला विंगड गरजां पासून पेटिशन धाडल्यान फन कर मागोवंक सांगला. या घडये युट्यूबाचेर कोण पेटिशनां घालते आसात
देवा त्या हर एकल्यांचेर तुझो आशीर्वाद देवायचे सा तुझ्या पुता जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बापा. आमेन आमेन आमेन. जकार्या 2:9 हांव सतलो ताचे भोवती एकूजा सोपागोर सर्व अंताच्यामध्ये असलेले म्हणजे मेळटा. जकार्या 2:9 हांव सतलो ताचे भोवती एकूजा सोपागोर सर्व अंताच्यामध्ये असलेले म्हणजे जकार्या 2:9 हांव सतलो ताचे भोवती एकूजा सोपागोर महिमा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवती मरिये देवाची महिमा हालेलुया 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 Sinela, Fiona Alfonso, Juliet D'Souza, Priscilla D'Souza, Michael, Sabina Fernandez, Kavita D'Souza, Priscilla D'Souza, Henry, Margaret, Kristen, Milburn, Hilda, Crystal, Daryl, Disha, Hadley, Jerry, Greta D'Souza, Jacinta, Janice, Giselle, Cinderella, James, Joyce, Michael, Juliet, Nishma, Calvin, Kathleen, Vida, Kishore, Lancy, Lanit, Anita, Ashlyn, Lina D'Souza, Lina, Milvin, Cheryl, Sonal, Teresa, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria Ferraro, Mary D'Souza, Nancy Dessa, Nancy Lobo, Nisha, Lennon, Lenville, Lawrence, Florin, Pradeep Menezes, Pratista, John, Praveen John, Nina, Arun, Teresa, Kashmir, Cyril Lobo, Veronica, Inasa, Vranda, Rocky, Renwick, Wilson, Priya, Princeton, Winston, Violet, Winston, बापा या हृदयाक तुझ्या भुरग्यांक आयचे दिसा तुझ्या आशीर्वादाने भर तुझ्या मगाचो अनुभव त्या भुरग्यांक दी आयचे दिसा भायर भितर वेता तू राखणे सांभाळ तुझ्या जन्मायेन ताका सोडर भर तुझ्या उजवाड तांच्या हृदयाकडे फांकय जेजूच्या पवित्रने बळवून दवर मागता बापा. आमेन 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 आमेन. नमान सगळे संगाता मिळून ये संगा मागण्या करूया. उडास तोवर ये बहु दयाळी तुझ्या आश्रयात दबोलो तुझा आधार मागलो तुझे मध्यस्थी शोधलो कोण कोणी मला असता गेलो म्हणून कधी सायकोम ना निपात्यने धैर्य काढणे तुझ्याकडे ओंकारीच्या ओंकारी तुझ्याकडे येतात आणि कंतीस तुझे ओंकार राहता ती सल्ल्या देव पोताची माई तुझी मागणी तिरस्कार करू नका कोण तुझे काकुळते ने ऐकून नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड. विशेष तरान आज कितल्या जणांक समयान पडला आणि कितल्या जणांक तुम्ही टेस्टमनी दिवंक बाकी आसा जोंक पुरो तुमकां आदल्या दिसांनी बरेपण जाला तुम्ही टेस्टमनी दिवना टेस्टमनी दिवंक सुखा नाका. तुम्ही टेस्टमनी दिताना तुम्ही आत्म्य बचाव करतात आणि तुमच्या जिवितान अनेक बेसांव तुमचेर देवान येता. त्या देखून टेस्टमनी दिया तुमची टेस्टमनी तुमची पेटिशना 9900332411 परत सांगता 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनी या पेटिशना तुम्ही धाडया. तसेच कोण तुम्ही युट्यूबाचेर आसात आमचे मागणं आयकून आसात पहिल्या फावटी जॉइन जाल्यात तुमका देव आशीर्वादाने भरून दी. आज कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आसात तुमचेर देवाचे आशीर्वाद आम्ही मागता. तसेच आमचे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. या मागण्याचे लिंक हेरांक तुम्ही धडा आणि चढ लोक या मागण्या थ्रू आशीर्वाद जाऊन हर एक दिवस आम्ही मागया. देव तुमका हर एक आयसो दीस आशीर्वादाने बेसावानी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू.